नमस्कार आणि हॅलो, मी ऐश्वर्या पेवाल. तुम्ही पाहायला सुरुवात केली आहे लोकमत ऑक्सिजन. याआधी आम्ही चेहऱ्याविषयी बरेचसे व्हिडिओज केलेत. म्हणजे चेहरा फ्रेश दिसावा म्हणून काय करता येईल, पिंपल्स नाहीसे करण्यासाठी काय करता येईल, चेहऱ्यावरती एक वेगळा ग्लो आणण्यासाठी काय करता येईल, वेगवेगळे होममेड फेस पॅक्स कोणते असू शकतात, तोही आम्ही व्हिडिओ केलेला आहे. तर हे सारे व्हिडिओज तुम्हाला लोकमत ऑक्सिजनच्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की चेहरा फ्रेश ठेवायचा असेल तर एक सिंपल गोष्ट आहे आणि ती गोष्ट म्हणजे थंड पाण्याने चेहरा धुणं. आता तुम्ही विचार करत असाल की एका व्हिडिओमध्ये फक्त थंड पाण्याविषयी सांगणार आहात का? तर हो, थंड पाण्याविषयी आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत की जर तुम्ही थंड पाण्याने चेहरा धुवत असाल तर त्याचे किती फायदे होऊ शकतात. तुम्हाला कोणतेही महागातले क्रीम्स वापरायची देखील गरज पडणार नाही, हे मात्र नक्की. तर चला जाणून घेऊयात, जर तुम्ही थंड पाण्याने चेहरा धुवत असाल तर त्याचे काय फायदे आहेत ते. पण त्याआधी लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आपल्या सर्वांना हे ठाऊकच आहे की चेहऱ्यावर आईस क्यूब चोळणं फायदेशीर मानलं जातं. जर चेहऱ्याचं तेज वाढवायचं असेल तर फक्त थंड पाण्याचा उपयोग करावा. आज आपण रोज सकाळी थंड पाण्याने चेहरा धुतला तर कोणते फायदे होऊ शकतात त्याबद्दल माहिती घेणार आहोत. चला तर जाणून घेऊया थंड पाण्याने चेहरा धुण्याचे आरोग्यदायी फायदे. रोज थंड पाण्याने चेहरा धुतल्यानंतर चेहऱ्यावरील बारीक रेषा आणि सुरकुत्या कमी होतात. यामुळे त्वचाही तजेलदार होते आणि त्यामुळे रक्तप्रवाह तीव्र होतो आणि चेहऱ्यावर चकाकी येते. सनबर्नचा त्रास होत असेल तर रोज सकाळी थंड पाण्याने चेहरा धुवावा. शक्य असल्यास दिवसातून 1 ते 2 वेळा आवर्जून हे करावं. असं केल्यास सूर्यकिरणांच्या हानिकारक प्रभावापासून सुटका मिळते. सोबतच आपल्या चेहऱ्यावर टवटवीतपणा टिकून राहतो. रात्रभर आपल्या चेहऱ्यावर तेल जमा होतं. चेहऱ्यावरील तेलकटपणा दूर करण्यासाठी थंड पाण्याचा वापर नक्कीच करावा. यामुळे त्वचेच्या छिद्रांमधील घाण बाहेर फेकली जाते. तसंच रात्री झोपून उठल्यानंतर आपला चेहरा सुजलेला दिसतो. चेहऱ्यावरील सूज कमी करण्यासाठी थंड पाण्याचे हबके चेहऱ्यावर मारा आणि चेहरा स्वच्छ धुवून घ्या. गरम पाण्याच्या वापरामुळे त्वचा कोरडी होऊ लागते, पण थंड पाण्यामुळे त्वचेवर असणारे नैसर्गिक तेल कमी होत राहतं. थंड पाण्यामुळे चेहऱ्यावर चमक येते आणि आळस देखील दूर होतो. थंड पाण्याने आंघोळ केल्यास शरीरातील अतिरिक्त कॅलरी देखील घटण्यास मदत मिळते. इथे एक गोष्ट आवर्जून नमूद करावीशी वाटते, ती म्हणजे जर थंड पाण्यामुळे डोकेदुखी, चक्कर येणं किंवा अन्य समस्या तुम्हाला उद्भवत असतील तर ते उपाय करणं टाळा. तसंच तुमच्या डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की घ्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत ऑक्सिजन.